सर्दी, खोकला, शिंका एका ॲलर्जीचा प्रकार आहे. ते कशामुळे होतं, त्याची कारणं काय आहेत, हा ॲलर्जीचा त्रास कमी व्हावा यासाठी काय करायचं, आणि मेन म्हणजे यावर आपण कुठले घरगुती उपाय करू शकतो हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. पटापट खालचं लाल बटन दाबून सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बाजूची घंटा दाबायला विसरू नका. हे अगदी फुकट आहे, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओज घेऊन येत असते ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. सतत येणाऱ्या शिंकांकडे आणि सर्दीकडे आपण जर दुर्लक्ष केलं तर हा त्रास कालांतराने वाढतच जातो. त्यामागची काही महत्त्वाची कारणं अशी. नंबर 1, जर तुम्ही फॅन खाली झोपत असाल आणि फॅनची स्पीड खूप जास्त असेल, तुमचं डोकं तुम्ही जर पांघरून घेत नसाल किंवा कव्हर करत नसाल, थंड हवा शरीरात प्रवेश करते, कानावाटे, नाकावाटे. जर तुम्ही तोंड उघडे ठेवून झोपत असाल तर तोंडावाटे, आणि असं सतत केल्यामुळे तुमचा सर्दीचा त्रास वाढतच जातो. यावर आम्हाला फॅनशिवाय झोपच येत नाही, उन्हाळा आहे, खूप गरम होतं, मग काय करायचं? सगळ्यात आधी फॅनच्या डायरेक्टली खाली झोपणं टाळायचं. शक्य असेल तर फॅनची स्पीड कमी ठेवायची. फॅन फक्त आणि फक्त व्हेंटिलेशनसाठी चालू ठेवायचा. हे दोन्ही शक्य नसेल तर काय करायचं? सरळ पांघरून डोक्यावरून घ्यायचं. म्हणजेच काय, आपला फेस पूर्णपणे कव्हर करून घ्यायचा. ऋतू कोणताही असू दे, पायात सॉक्स नेहमीच घालायचे. असं केल्याने काय होतं, रात्री जर आपल्याला आपण अनकॉन्शियस असताना थंडी वाजली तर ॲटोमॅटिकली आपलं डायरेक्ट थंडीपासून संरक्षण होतं. जर उन्हाळ्याचे दिवस असतील, खूप गरम होत असेल, तर फक्त डोक्यावरून एक स्कार्फ घ्या आणि पायात सॉक्स घाला. कारण नंबर 2, केस धुतल्यानंतर किंवा हेअर वॉश केल्यानंतर केस लांब असल्यामुळे किंवा कुठल्याही कारणामुळे जर केस लवकर वाढत नसतील तर, आणि असं सतत केल्यामुळे सर्दीचा त्रास हा तुमचा वाढतच जातो. यासाठी काय करू शकता? केस कधीही धुतल्यानंतर किंवा हेअर वॉश केल्यानंतर टॉवेलने स्वच्छ पुसून घ्यायचे. केसात अजिबात पाणी उरलं नाही पाहिजे. जनरली लेडीजमध्ये किंवा महिलांना अशी सवय असते, सकाळी सकाळी आंघोळ केली की आपल्याला खूप सारे कामं असतात, एवढे सगळे कामं दिसतात. त्यामुळे आपण काय करतो, केस तसेच बांधतो, लगेच कामाला लागतो. यामुळे काय होतं, बऱ्याच वेळापर्यंत तुमचे केस तसेच ओले राहतात, अगदी 4-5 ताससुद्धा. यामुळे सुद्धा शिंकांचा त्रास वाढतो किंवा सुरू होतो. यावर सोपा उपाय असा आहे, केस धुतले की डायरेक्ट टॉवेलने एकदम स्वच्छ पुसायचे. 10 मिनिटं उन्हामध्ये जाऊन थांबायचं. ते शक्य नसेल तर सरळ हेअर ड्रायर घ्यायचा. 10 मिनिटं स्वतःवर घालवायची, केस पूर्णतः सुकवून घ्यायचे आणि मगच कामाला लागायचं. कारण नंबर 3, फ्रीजमधले पदार्थ कटाक्षाने टाळा. आपल्या शरीराचं टेम्परेचर 37 डिग्रीज असतं. नेहमी गरम पाणी पिणे हे खूप मोठं औषध आहे. सर्दी, खोकला, शिंका ज्यांना नेहमी होत असतं त्यांनी काय करायचं, एक थर्मास घ्यायचा. थर्मासमध्ये पाणी गरम करून ठेवायचं. जेव्हा तुम्हाला प्यायचं पाणी कोमट होईपर्यंत थंड पाणी त्यात मिक्स करून ते कन्झ्युम करायचं किंवा ते प्यायचं. यानेही तुमचा सर्दीचा त्रास कालांतराने कमी होत राहील. आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही रूम टेम्परेचरचं पाणी पिऊ शकता. कारण नंबर 4, कॉन्स्टिपेशन किंवा पोट साफ न होणे. अर्धे आजार रेग्युलरली पोट व्यवस्थित साफ न होण्यामुळे होतात. त्यामुळे जर तुम्हाला रोजचं पोट व्यवस्थित साफ होत नसेल किंवा अपचन होत असेल, जेवण व्यवस्थित पचत नसेल, तर त्याकडे नक्की लक्ष द्या. नेक्स्ट, कारण नंबर 5, बॉडीमध्ये पाणी कमी असल्यामुळे किंवा पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे. पाणी हे शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. जर तुम्ही दिवसातून 4 ते 5 लिटर पाणी पीत नसाल तर तुमचं व्यवस्थित पचनही होत नाही. शरीरातले अनवॉन्टेड टॉक्सिन्स जे असतात ते पदार्थही शरीरातून बाहेर पडत नाहीत. यामुळे आपली इम्युनिटी कमी होईल. त्यामुळे दिवसातून 4 ते 5 लिटर पाणी पिणे हा सगळ्यात सोपा आणि खूप महत्त्वाचा उपाय आहे. आता ही झाली कारणं. आता ज्यांना सर्दी, शिंकाचा त्रास खूप होतो किंवा रेग्युलरली होतो त्यांनी काय करायचं? नंबर 1, दर 1-2 तासाला थोडंसं कोमट पाणी पित राहायचं. यामुळे तुमची शिंका आणि सर्दीची ॲलर्जी हळूहळू कमी होते किंवा कंट्रोलमध्ये तरी राहते. नंबर 2, गिंजर वॉटर किंवा आल्याचा काढाही तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे आल्याचा ज्यूस रोज 2 टाईम घेतला तर ते खूप बेनिफिशियल ठरतं. नंबर 3, रोज सकाळी उठल्यानंतर अंघोळीला जाण्याआधी किंवा थंड हवेत जाण्याआधी थोडीशी एक्सरसाइज करा. त्यामुळे काय होतं, शरीर थोडंसं गरम होतं आणि त्यामुळे आपल्याला जो थंडीचा त्रास होतो तो डायरेक्टली होत नाही. नंबर 4, मिठाचं पाणी आणि थोडीशी हळदी
थोडेसे कोमट पाण्यामध्ये टाकून त्याचे आपण गार्गल करू शकता. यामुळे इन्फेक्शनचा त्रास हा खूप कमी होतो. नंबर 5, विटॅमिन सी रिच फूड खा. ज्या पदार्थांमध्ये विटॅमिन सीचा गुणधर्म जास्त आहे असे पदार्थ जास्तीत जास्त. वाळलेली अद्रक किंवा सुंठ आपण ज्याला म्हणतो ते सुद्धा सर्दी, खोकला आणि शिंकावर खूप उपयुक्त आहे. अशा अद्रकच्या कुठल्या गोष्टी ज्या आपण बनवून खाऊ शकतो. नंबर 1, आलेपाक वडी. आलेपाक वडी ही रोज जेवणानंतर जर तुम्ही एक वडी छोटीशी खाल्ली तर तुमचं पचनही व्यवस्थित होतं, सर्दी आणि शिंकाचा त्रासही कमी होतो आणि मेन म्हणजे या वड्या आपण स्टोअर करून ठेवू शकतो. म्हणजे तुम्ही एखाद्या महिन्याच्या वड्या बनवून ठेवू शकता. सुंठ, हळद आणि गूळ हे सगळं मिक्स करून त्याचे लाडू करून ठेवायचे. तेही लाडू तुम्ही रोज सकाळी किंवा रोज एक टाईम दिवसातून खाऊ शकता. तसंच रोजच्या जेवणामध्ये अद्रकचा वापर नक्की करा. सर्दी, खोकला, शिंका यासाठी पानसुद्धा खूप चांगला सोर्स आहे. पानामध्ये खूप सारे अँटीऑक्सिडंट्स, विटॅमिन सी, कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात असतं. त्यामुळं पानचं सेवन जर तुम्ही रोज केलं गुणकारी असतं. सो गाईज, ॲलर्जी हा असा प्रकार आहे जो कालांतराने वाढतो किंवा कालांतराने कमी होतो. त्यामुळे जे आजचे मी नॅचरल रेमेडीज किंवा घरगुती उपाय मी जे सांगितलेत ते तुम्ही जर रेग्युलरली केले तर नक्कीच तुम्हाला कालांतराने फरक पडत किंवा फरक जाणवेल. सो आजसाठी एवढंच. भेटूया पुढच्या नवीन भागात. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर.